नमस्कार, सनटेक ज्ञान चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जिओ मीटिंग कशी शेड्यूल करायची आणि जिओ मीटिंग या ऍप्लिकेशनचा वापर कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जिओ मीट हे ऍप्लिकेशन झूम मीटिंग या ऍप्लिकेशन प्रमाणेच आहे. जिओ मीट ऍप्लिकेशन हे रिलायन्स कंपनीने आताच मागच्या 8 दिवसापूर्वी लॉन्च केलेले आहे आणि जिओ मीट चा वापर कसा करायचा ते आपण यामध्ये बघू. जिओ मीटिंग ऍप्लिकेशन मी या ठिकाणी विंडोज फ्रेम मध्ये लॅपटॉपवर इन्स्टॉल केलेला आहे. याला आपण रन करणार आहोत. या ठिकाणी जिओ मीटिंगची स्क्रीन आपल्याला दिसते आहे. तर मी आता जिओ मीट साइन अप करतो पहिल्यांदा. तर मी माझं नाव या ठिकाणी टाकतो. सुनील. आपले जो होस्ट आहे त्याने आपले स्वतःचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो मीटिंग शेड्यूल करत आहे त्याने आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. हे अतिशय सिक्युअर असे सॉफ्टवेअर ऍप्लिकेशन या ठिकाणी रिलायन्स जिओने आपल्याला प्रोव्हाइड केले आहे. ही मोबाईल नंबर किंवा ईमेल आयडी टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला साइन अप येईल आणि ओटीपी येतो. आपल्याला मेसेज येतो वन टाइम पासवर्ड, त्याला आपण म्हणतो 6 डिजिट. या ठिकाणी मला ओटीपी आलेला आहे. या ठिकाणी ओटीपी आलाय आणि मी आता हे साइन अप करतोय. हे अतिशय सिक्युअर आहे. जे झूम मध्ये ओटीपी वगैरे काही येत नाही आणि या ठिकाणी आपल्याला वन टाइम पासवर्ड, ओटीपी म्हणजेच वन टाइम पासवर्ड, तो आपल्या मोबाईल मध्ये आलेला आहे. आता मीटिंग कधी शेड्यूल करायची. स्टार्ट न्यू मीटिंग जर असेल तर तुम्हाला जर आलेलं असेल नवीन मीटिंग जर स्टार्ट करायची असेल न्यू मीटिंग, तर न्यू मीटिंग मध्ये जायचं आहे. जॉईन मीटिंग, आपल्याला जर एखादा मेसेज आलेला असेल जिओ मीट कोणी पाठवला असेल मीटिंग शेड्यूल केलेला मेसेज तुम्हाला, तर तो जिओ मीटचा मेसेज तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करायची आहे. या ठिकाणी मी मीटिंग प्लॅन करतोय. आता मीटिंग प्लॅन करण्यासाठी या ठिकाणी प्लॅन मीटिंग म्हटलेलं आहे. डॉक्टर निंभोरे जिओ मीट मीटिंग 7:30 आता 3:30 आहे. तर मी इथे या ठिकाणी 3:35 ही मीटिंग शेड्यूल करतोय. 15 मिनिट, 35 मिनिट आणि 45 मिनिट असे ऑप्शन दिलेले आहेत तुम्हाला या ठिकाणी जिओ मीटने. इथे व्हिडिओ होस्ट ऑन आहे, पार्टिसिपेट व्हिडिओ ऑन आहे, वेटिंग रूम आपण ऑन करणार आलो, बिफोर होस्ट, म्यूट पार्टिसिपेंट ऑन, आणि इथे मीटिंग आपण आपली ही शेड्यूल करतोय 3:35. 3:35 मी मीटिंग शेड्यूल करत आहे. या ठिकाणी कॉपी इन्व्हिटेशन आलेलं आहे. या ठिकाणी पासवर्ड दिलेला आहे त्याने तुम्हाला, आणि कॉपी इन्व्हिटेशन क्लिपबोर्डला मी सेव्ह केलेलं होतं मागच्या व्हिडिओत. तो तुम्हाला पासवर्ड, मीटिंग आयडी, त्याच्यानंतर कोड आलेला असतो. या ठिकाणी मला कोणाला पाठवायचंय, तर या ठिकाणी मी तो मीटिंग आयडी या ठिकाणी समोरच्या कॅन्डिडेटला पाठवणार आहोत आपण. हे बघा, या ठिकाणी मीटिंग आयडी गेलेला आहे. समोरच्याला वेब ऑन व्हॉट्सअप याद्वारे मी व्हॉट्सअपवर तो पाठवलाय. तुम्हाला जर टेक्स्टवर पाठवायचं असेल तर या ठिकाणी क्लिक करा, याला क्लोज करा आणि या ठिकाणी कॉन्टॅक्ट्स मध्ये जायचंय. कॉन्टॅक्ट्स मध्ये गेल्यानंतर ऍड कॉन्टॅक्ट्स करायचं. इथं कोणाला जर पाठवायचं असेल तर त्याचा ईमेल आयडी, ईमेल थ्रू आपण पाठवू शकतो. समजा मी इथे पाठवतो ssnbamu@gmail.com. या ठिकाणी मी त्यांना ऍड करतोय आणि या ठिकाणी हा बघा बरोबरच साईन आलेली आहे आणि इन्व्हिटेशन सेंड झालेले आहे डॉक्टर SSN बामू यांना एक्सटर्नल येते का या ठिकाणी दिसते तुम्हाला. आणि आता आपण मीटिंग शेड्यूल केलेली आहे.
तर या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. होमवर जाऊ आपण. 3:32 या ठिकाणी झालेले आहेत आणि आपण मीटिंग शेड्यूल केली आहे 3:35 ही मागची मीटिंग आहे. 3:15 शेड्यूल केलेली. आता ही आपण ह्या वेळची मीटिंग आहे 3:35 आणि ती आहे साधारण 15 मिनिटांसाठी. हे मी इथं होस्ट स्टार्ट करतोय. या ठिकाणी होस्ट स्टार्ट झालाय बघा. आणि तिकडे आता ज्यांना मी पाठवलंय त्यांनी जॉईन करायचंय. तुम्हाला ज्यांना आपण मेसेज पाठवलेला आहे त्यांना त्या ठिकाणी मीटिंग आयडी तोच आहे. मीटिंग आयडी वेगळा गेलेला असेल. एक मिनिट. मीटिंग आयडी हा वेगळा गेलेला आहे. त्याच्यात झालेला असेल. करेक्ट. 8. ओके. येस. या ठिकाणी तुम्ही जॉईन केलं काय बघा. जॉईन झाले तुम्ही. आणि मग या ठिकाणी मला जे स्क्रीनवर ज्यांना जे दाखवायचं आहे काहीतरी विंडोजचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण स्क्रीन शेअर करू शकतो आणि मीटिंग या ठिकाणी